इलो आंब्याचं सीझन इलो बाई. हे कुठला आंबा माहितीये? वासावरून सांगते. ह्यो किती लपून ठेवलास तरी वासावरनं माणूस म्हणता बाय आंबे इले. हापूस आंबो खडे नाही असा नाही, कुठल्याही घराच्या कोपऱ्यात ह्याच्या वासावरनं लोकांना कळताला. बरोबर. वाव, एक नंबर. हापूस आंबो कसं ओळखायचं सांगा. आंबा पिकितो रस गळीतो कोकणचा राजा झिम्मा खेळीतो. आंब्याची एक रेसिपी आज तर होऊनच जाऊ दे. रस गळतोच, आंब्याचा नाव घेतला भल्या भल्यांच्या तोंडातून रस टपकता. आणि या आंब्याचा सुद्धा रस टपकता. आंबे खाताना असे सफेद कपडे घालू सारखे नव्या, नाही तर या सफेद कपड्यांवर मी बघा लाल घातलंय, डाग नाही येतो. पण मी आता आंबो खाणे नाही, आंब्याचो आमरस करून दाखवते. हो, ह्याचं आमरस झटपट असं होतं. तुमच्या घरी कधी पाहुणे येले ना आणि त्यांना आमरस करून घालूचं असतो. हा, गोडाचा काय करूचा असत तर 5 मिनिटात या गोडाचा करायचा उन्हाळ्यात. आणि आवडतो सुद्धा ना सगळ्यांका आंब्याचं सीझन आणि आमरस. होय, आवडीन खातले सुद्धा. ह्याच्यात खूप ट्रिक आहात. तुमका जरा सोपी पद्धत दाखवते. मिक्सर शिवाय कसो यो आमरस 5 मिनिटात झटपट बनवतल्यात. चला करूया सुरुवात. चला, आता हापूस आंबो खावचो तर पहिलो तो 4 तास 2 तास पाण्यातच ठेवायचो. आता यो 4 तास असो पाण्यात ठेवलं की थंड पडता. हा, बादना नाही. तुमका असो कापून खावचो असतात तरी पहिलो हापूस आंबो पाण्यातच ठेवायचो. आता ही अशी वरची साल घ्यायची आणि अशी खाली वडायची. ही बघा, एका काय गर नाही काय पल्प नाही तुमचं. असत तरी चाटून खाऊ नाही येत. हे बघा, अशी वळलास तर नाही होची, कारण ह्यो आंबो असता कडक. आता तुम्ही म्हणाल आम्ही खायना आणायचे हापूस आंबे, आमच्या गावी नाही होत, पायरीचेच होत, ह्याचेच होत. मग त्यासाठी तुम्ही ती पण पद्धत मी दाखवते. ह्यो आंबो जरा कडक असता हापूसचो, म्हणून ह्याची साल अशी निघताय का काय गर चिटकत नाही. आपलं गर व्यवस्थित येता अशी साल वडून काढलास तर. आता आमरस मध्ये वेलची वाटूची आ, तर वेलची मी काय करतले, ही साखर आहे ना ही वाटून घेतले पिठी साखर, त्यात ती वेलचीची बोंडा टाकतले सोलून. काय शॉर्टकट आयडिया. ते आता ती एवढीशी वेलची मिक्सराक लागतली कशी दिसाची पण. हा, हे बघा, मिक्सरच्या जागेवर घ्यायची ही आपली पुरणाची चाळण आणि आंबो असं हलगत फिरवायचो. किसल्यासारखं करा किंवा असं गोल गोल फिरवा. खाली दाखवा पल्प. आधी पाडान तर ते पडलो होतो काय? 2च थेंब दिसतात माका. हे बघा, बाटाचा ह्या सगळा मी काढून घेतलाय. आणि ह्यो बघा, ह्यो आता एवढंसंच होतं रवलो. आणि ह्यो बघा आपलो मस्त असो गर खाली मऊसूत इलो, जसा आपला पुराण येता. एक गुठळे पण रवाग नाही. हाँ, ये क्या है? उंगली में 1 चुटकी नमक. ओके, इसका कमाल. एक चिमटीवर मीठ घातलास ना चव पण भारी येता आणि लागतं पण मस्तच. आता घेऊया आपली पिठी साखरनी वेलची घालून. ह्यो 1 डाऊल घेतलास ना तर तुमची चहाची 2 चमचे साखर घ्यायची आणि वाटायची. तेवढी गोड साखर आंब्याक बरी असता, कारण हापूसचो आंबो गोड असताच. कलर आणि हे तर भारी येईल. आंबो काळो नाही ना पडायचो. नाही पडायचो, मिक्सर मध्ये कापलो जाता. आता ह्यो आपण किसलो नाही पडणार ह्यो काळो. आणि ह्यो आपल्याला झटपट करून वाढूचो आहे ना. आता मग गुठळा दिसताय. मगाशी पल्पचे गुठळे दिसत नव्हते, पण आता साखर मोडाक होई ना, मग आपण ढवळून घेऊया. मोडतली ती साखर, ती विरघळतली नाही म्हटलं कोणाक वाटत आंब्याचे गुठळे आहेत. नाही. मगाशी पल्पचे अजिबात गुठळे इले नाही. हे बघा, ही बघा, ही बघा साखरेची. हे बघा असं झटपट. वहिनीचं लग्न ना एप्रिल महिन्यात झालेलं आणि त्यांच्या लग्नात काय स्पेशल डिश होती सांगा. आमरस. ज्यांचं लग्न एप्रिल आणि मे. खास म्हणजे काय, आमचा माहेर देवगड. मग काय पाहुण्यांची उठा बस आंब्याशिवाय करतो काय. म्हणजे काय, आमरस पुरी वडे खाती 5 परतवणार, मटण आणि वडे. मी मिस केलंय हा, कारण तेव्हा आमचं लगीन झालं नव्हतं, ओळख नव्हती, म्हणून म्हटलं आज ह्यांच्या हातचा आमरस खाऊनच करूया. आता अॅनिव्हर्सरी असली तर मी करून घालते. आता काय सांगता, मिस केलंय तेव्हा मिस केलंय, तेव्हाचा मिस. तसा आमरस पुरी आमच्याकडे वरच्या वर असता. हो, वरच्या वर म्हणजे
एप्रिल पासून चालू होता ती पाऊस पडे जून पर्यंत आणि ह्यो साठवून ठेवूचो असतात ती पण ट्रिक हा ती सांगतो. बघा झटपट आमरस आता तयार. साखरेचे पण सगळे गुटळे गेले आणि मस्त असो सुगंधी वेलचीचो येता. आता चला पुरी किंवा खावा किंवा असोच पिवा. आज टेस्टिंगचं काम मी नाही करतले. ही दोन इटुकली पिटुकली आमरस म्हटलं की पोरांचं फेवरेट ना. हो लगेच येली. कसा झाला यम्मी. हे कोणतं रिएक्शन होतं गुरु तू सांग. गुरु कसा झाला मस्त तिकडे ना? बघ. तिकडे बघून सांग. सांग. हा हा ते थोडं हे बघा असो गळाकच वयो कोकणचो माणूस. होय देवगडचं. दुर्वांचं कोण गुरु हा कोण असा हा झटपट आमरस तुम्ही करून बघा. कसो झटपट बिना मिक्सरचो लवकर होता 5 मिनिटात वेळ लागत नाही. आणि परत अरे वा. किचन लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा खात रवा हसत रवा खात रवा आमरस पण पियत रवा. किचन बघत रवा.